10. कॉरिडॉरमधली हवा जणू गोठून गेली होती. मिहीरने ओठ घट्ट दाबले आणि आदित्यकडे रागाने पाहिलं. त्याचे डोळे आगीची बरसात करू लागले. तेवढ्यात एक नर्स वॉर्डमधून बाहेर आली आणि म्हणाली, "मॅम आता जाग्या झाल्या आहेत." आदित्यने मिहीरची थट्टा करणं थांबवलं. तो फक्त हलकंसं हसला. "जा आणि तिचं सांत्वन कर. मी बारमध्ये तुझी वाट पाहतो." आदित्य वॉर्डमध्ये परतल्यावर मिहीरला समजले की लावण्याचा ताप आता उतरला होता. डॉक्टरांनी आधी सांगितलं होतं की लावण्याच्या शरीराने प्रत्यारोपण नाकारलं आहे, जे तिच्या आरोग्यासाठी चांगलं नव्हतं. लावण्याने मिहीरचा हात घट्ट पकडला आणि डोळ्यात अश्रू आणत म्हणाली, "माझा खांदा खूप दुखतोय. मला वाटतंय माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. तू माझ्याशी लवकरात लवकर लग्न करशील का?" मिहीरचे डोळे गडद झाले. त्याने हात उचलून तिच्या केसांना हलकंसं कुरवाळलं आणि म्हणाला, "ठीक आहे." त्याच्या होकाराने तिला जणू काही आश्वासन मिळालं. ती त्याच्या मिठीत शिरली. तिचं डोकं त्याच्या छातीवर दाबलं गेलं. मिहीरने भुवया उंचावल्या आणि तिला बाजूला ढकलायचा प्रयत्न केला. त्याचा इरादा ओळखून लावण्या आणखी त्याच्याजवळ सरकली, जणू तिला त्याच्या त्वचेखाली शिरायचं होतं. तिने आपलं शरीर मोहकपणे हलवलं आणि बोटांनी त्याच्या बेल्टवर फिरवत ती म्हणाली, "तुला माहीत आहे, माझा आजार मला." ती बोलणं पूर्ण करायच्या आधीच मिहीरने तिचा भटकणारा हात पकडला. तो तिच्यापासून दूर सरकला आणि थंडपणे म्हणाला, "चांगली झोप घे, मी आता निघतो." "मला वाटलं तू आज रात्री माझ्यासोबत राहणार आहेस. तू मला एकटीला कसं सोडू शकतोस?" लावण्याने लटक्या तोंडाने हात मागे घेत म्हटलं, "मी तुला एकटीला सोडत नाहीये. जानकी तुझी काळजी घ्यायला येईल." "पण मला तूच हवास." लावण्या लहान मुलासारखी नखरे करत म्हणाली. मिहीरने आपलं नाक चिमटीत धरले आणि थंडपणे म्हणाला, "लक्षात आहे ना की मी अजूनही विवाहित आहे." लावण्याने आपला जीव धोक्यात घालून त्याला वाचवलं होतं. हे कोणासाठीही नवीन नव्हतं. आता ती आजारी होती, त्यामुळे तिची इच्छा पूर्ण करणं त्याच्यासाठी योग्य होतं. मग ते कितीही कठीण असलं तरी पण गेल्या काही वर्षात बरंच काही बदललं होतं. तो आता तिला ओळखत असलेला मिहीर नव्हता. "मिहीर, तुला माहीत आहे माझी सर्वात मोठी इच्छा काय आहे? जर तू माझ्याशी लग्न करण्यास नकार दिलास तर मी स्वतःला संपून टाकेल." असं म्हणत लावण्याने चेहरा हातात झाकला आणि रडायला लागली. मिहीरने बोटं केसातून फिरवली. वैतागत तो म्हणाला, "कृपया असं करू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. मी लवकरच सगळं व्यवस्थित करेन." मग तो वॉर्डमधून बाहेर पडला. थोड्याच वेळात वॉर्डमधून जोरदार फुटण्याचे आवाज आले. नर्स आत गेली तेव्हा तिथे प्रचंड गोंधळ दिसला. बेडसाईड लॅम्प, टीव्ही आणि फुलदाणी सगळ्याचे तुकडे तुकडे झाले होते. नर्सचं तोंड आश्चर्याने उघडं राहिलं. शेवटचं तपासलं तेव्हा ही व्हीआयपी रुग्ण इतकी अशक्त होती की ती बोटही हलवू शकत नव्हती. अचानक इतकी हिंसक कशी झाली? नर्स तिथे विचारमग्न उभी होती. अचानक एक झटका ऐकू आला. एक ग्लास नर्सच्या चेहऱ्याच्या दिशेने उडाला. तो ग्लास तिला लागण्याआधीच नुकत्याच आत आलेल्या जानकीने तिला बाजूला ढकललं. ग्लास भिंतीवर आदळला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. नर्सने घाबरून छातीवर हात ठेवले. "लावण्या?" लावण्याची सेवा करण्याचं काम करत असलेली जानकी पुढे आली आणि बिथरलेल्या लावण्याला तिने थांबवलं. तिने लावण्याला धरलं आणि हळूहळू गुडघ्यांवर बसलेल्या नर्सकडे पाहिलं. "निघ." जानकी ही जोशी कुटुंबाची नोकर होती आणि लावण्याची लहानपणापासून काळजी घेत होती. नर्स पळून गेल्यावर जानकीने दरवाजा बंद केला. ती लावण्याकडे गेली आणि तिचं मनगट हलकेच धरलं. "लावण्या, हिंसा कोणतेच प्रश्न सोडवणार नाही. तू शांत राहायला हवंस." जानकी लावण्याने डोकं जानकीच्या छातीवर टेकवलं आणि दयनीयपणे म्हणाली, "मावशी, मिहीर मला का स्पर्श करत नाही? मी सुंदर नाहीये का? त्याचं माझ्यावरील प्रेम संपलंय का?" "तू खूप सुंदर आहेस बाळा. तू स्वतःबद्दल न्यूनगंड बाळगू नकोस आणि जास्त विचार करू नकोस. मिहीर तुझ्यासाठी वेडा आहे. तो तुझ्यासाठी असलेल्या त्याच्या भावना कशा मिटवू शकेल?" जानकी, "पण त्याने माझ्याशी जवळीक साधण्यास नकार दिलाय आणि तो त्या वेश्येसोबत सतत झोपतो." असं म्हणत लावण्याने उशाखालून फोटोंचा ढीग काढला आणि जमिनीवर फेकला.
ते फोटो सायली आणि मिहीर यांचे जवळीकतेचे क्षण दाखवणारे होते. थक्क होऊन जानकीने ते पटकन उचलले. तिने त्याचे तुकडे तुकडे केले आणि म्हणाली, त्या बाईवर नजर ठेवायला कोणाला पाठवलंस हे मला समजलं. पण मिस्टर देशपांडेवरही नजर ठेवत आहेस, असं का केलंस? जर त्यांना कधी कळलं तर? तुला वाटत नाही का ते तुझ्यावर रागावतील? मग मी काय करू? लावण्याने दात ओठ खात रागाने म्हटले, तू मला फक्त बसून त्या निर्लज्ज बाईला माझं प्रेम चोरताना पाहायला सांगतेस? जानकीने उसासा टाकला आणि तिचं सांत्वन केलं. शांत हो लावण्या. त्याने आधीच तुझ्याशी लवकरात लवकर लग्न करायचं वचन दिलंय ना? शिवाय तू त्याचा जीव वाचवलास. त्या बाईकडे तुझ्याशी तुलना करणारं काही नाही. मिहीर आपलं वचन पाळणारा माणूस आहे. मला खात्री आहे तो तुझ्याशी लग्न करेल. फक्त थोडी वाट पहा. पण मावशी, तुला माहीत आहे, तेव्हा त्याला वाचवणारी व्यक्ती मी. लावण्या पुढे बोलणार की जानकीने तिला अडवले. शू! जानकीने तिच्या तोंडावर बोट ठेवून तिला गप्प केलं. हे गुपित आपण मरेपर्यंत आपल्यातच राहायला हवं. तू फक्त एकच गोष्ट सांगायची, की तू मिहीरचा जीव वाचवलास, समजलं? लावण्याने यावर मान हलवली. ती आणखीन काही बोलली नाही. रात्री उशिरा मिहीर रुग्णालयातून निघाल्यावर थेट बारमध्ये आदित्यला भेटायला गेला. बसताच त्याने एक पूर्ण ग्लास दारूचा घेतला आणि एका घोटात त्याने तो संपवला. त्याने वैतागून उसासा टाकला आणि सोफ्यावर मागे रेलला. त्याचा लांब हात सोफ्यामागे लटकत होता आणि पाय पुढे पसरले होते. त्याचा शर्ट अर्धवट बटणं लावलेला आणि किंचित विस्कटलेला होता, पण तरीही तो आकर्षक दिसत होता. काय झालं? आपण इथे राजचं स्वागत करायला आलोय, तू असा पूर्ण ग्लास का प्यायलास? आदित्य बोलत असताना त्याने मिहीरसाठी आणखी एक ग्लास भरला आणि आपला ग्लास टोस्टसाठी उचलला. चल, राजच्या परतण्यासाठी चिअर्स करू. नव्या सुरुवाती आणि मोठ्या यशासाठी. आदित्य सोफ्यावर एक माणूस बसला होता, ज्याचे दाट पापण्यांचे डोळे होते. तोंडात सिगारेट होती. त्याचे केस छोटे होते तर चेहऱ्याचा आकार गुळगुळीत आणि आकर्षक होता. त्याच्या कपाळापासून भुयांच्या टोकापर्यंत एक जखम होती. ती अजिबात कुरूप नव्हती, पण त्याला थोडं जंगली आणि अलिप्त दिसायला लावत होती. मिहीरनेही ग्लास उचलला आणि तिघांनी एकत्रच तो संपवला. आदित्य हसला आणि म्हणाला, राज, तू खरंच कमी वेळात जग हलवलंस. 3 वर्ष झाली आणि कोणालाही वाटलं नव्हतं की शिंदे कुटुंब त्या संकटातून वाचेल. ज्यांनी तुझ्यावर कट रचला ते सगळे आता घाबरलेत. ते स्वस्तात आपले शेअर्स टाकून पळण्याच्या तयारीत आहेत. लांब कश घेतल्यानंतर आणि धूर सोडत राज भयंकरपणे म्हणाला, यावेळी मी त्यांना पळू देणार नाही. तो आपल्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणाऱ्यांचा बदला घ्यायला परतला होता. दुसऱ्या कोणी असं म्हटलं असतं तर आदित्यने त्यांना खोटं ठरवलं असतं. पण राज खोटं बोलणारा नव्हता. आदित्यला चांगल्याने माहीत होतं की आता परतल्यावर राज बदला घेण्यासाठी काहीही करेल. शिंदे कुटुंबाला मोठा फटका बसला होता, ज्यामुळे राजच्या वडिलांना तुरुंगवास झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. राजच्या आईने नंतर इमारतीवरून उडी मारली. तरीही राजने या गोष्टींना आपलं मन मोडू दिलं नाही. तो 3 वर्ष परदेशात राहिला होता. आता तो आधीपेक्षा मोठा आणि शक्तिशाली होऊन परतला होता. त्या लोकांना हलक्यात सोडण्याचा प्रश्नच नव्हता. मग निकिताचं काय करणार आहेस? हा प्रश्न ऐकून राजने डोकं वळवलं आणि उपहासाने म्हणाला, ती कोण? आदित्यला हे ऐकून धक्का बसला. जाऊ दे मग, आदित्यने हात हलवत म्हटलं. शिंदे कुटुंबावर संकट आलं तेव्हा कुलकर्णी कुटुंबाने तात्काळ राज आणि निकिताचा साखरपुडा मोडला. शेअर होल्डर्सनी परिस्थितीचा फायदा घेत आपले शेअर्स विकले. राजचा एकमेव मार्ग बंद करत. राजकडे काहीच उरलं नव्हतं, म्हणून तो परदेशात गेला. त्याने खूप कष्ट सहन केले. त्याच्या पुनरागमनासाठी किती मेहनत घ्यावी लागली याची कल्पना कोणी करू शकत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करत आदित्यने निकितासाठी मनात प्रार्थना केली. आदित्यने वाईनचा एक घोट घेतला. मिहीरकडे पाहिलं आणि विचारलं, तू थेट रुग्णालयातून आलास ना? इतका उदास का दिसतोयस? मिहीरने भुवया उंचावल्या आणि काहीच बोलला नाही. हे पाहून आदित्य हसला आणि त्याने विचारले, लावण्याने तुला घटस्फोटासाठी घाई केली का? मिहीरने चिडून मान हलवली.
लावण्या का परतली हे सगळ्यांना माहीत होतं. मिहीर पूर्वी लावण्याची किती काळजी घ्यायचा यावरून आदित्यला वाटलं की सायलीशी घटस्फोट घेणं त्याच्यासाठी फारसं कठीण नसेल, पण तसं दिसत नव्हतं. आदित्यने डोळे मिचकावत मिहीरकडे पाहिलं आणि म्हणाला, जर तुला घटस्फोट नको असेल तर घेऊ नकोस. सायली चांगली पत्नी वाटते. अरे, तुझं काय चाललंय? तासाभरापूर्वी तूच मला तिला लवकर घटस्फोट द्यायला सांगितलं नव्हतंस का? मिहीरने भुवया उंचावत प्रत्युत्तर दिलं. तुला माहीत आहे हे कसं चालतं. मी फक्त तुझी टर उडवत होतो. खरं सांगायचं तर मला वाटलं सायलीने तुझ्याशी फक्त पैशासाठी लग्न केले. तिला तुझ्याबद्दल भावना आहेत हे जाणून मला धक्का बसला. किती मूर्ख बाई आहे ती. आदित्य मिहीरने खांदे उडवत म्हटलं, लावण्या म्हणते ते आणखी वाट पाहू शकत नाही. खूप वाईट आहे हे, पण सायली सुंदर आणि सौम्य आहे. तिला पुन्हा लग्न करणं सोपं जाईल. कदाचित तिला तुझ्यापेक्षा चांगला माणूस मिळेल. आदित्यने मान हलवत आणि पेयाचा घोट घेत म्हटलं. मिहीरने आदित्यकडे रागाने पाहिलं. चिडून त्याने सिगारेट घेतली आणि दातांमध्ये धरली. आदित्य पुढे म्हणाला, नुकत्याच एका पार्टीत माझ्या एका मित्राला सायली आवडली आणि त्याने मला मध्यस्थी करायला सांगितलं. जेव्हा मी त्याला सांगितलं की सायलीचं लग्न झालंय, तेव्हा तो किती निराश झाला होता ते तू पाहायला हवं होतंस. मिहीरने लायटर बंद केलं आणि गंभीरपणे म्हणाला, त्या मित्राला सांग, माझ्या बायकोकडे असे पाहू नकोस. तुला का काळजी वाटते? तुम्ही दोघं लवकरच घटस्फोट घेणार आहात. आदित्य, अजून घेतला तर नाही ना? मी कोणालाही तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहू देणार नाही. मिहीर त्याच्याकडे काही क्षण पाहात आदित्य जोरात हसला आणि हलक्या स्वरात म्हणाला, अरे वा मित्रा, तुझ्यात काहीतरी गडबड आहे.